वैभववाडी तालुका इतर तालुक्यांपेक्षा 2 पावलं पुढे आहे। येथील प्रत्येक कार्यकर्ता जीवाला जीव देणारा असून वैभववाडीचा पॅटर्न वेगळाच आहे। हा महाराष्ट्रात राबवण्याची विनंती वरिष्ठांनी केली आहे। निवडणूक ही लढाई आहे, यात आम्ही कोणाला कमी लेखणार नाही। जो कोण विरोधात लढायला येणार तो येऊ देत। महाराष्ट्र एक नंबरचा मताधिक्य या मतदारसंघातून मिळेल असा विश्वास आमदार नितेश राणेंनी व्यक्त केलाय। वैभववाडीत महायुती कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते। याच वेळी त्यांनी विरोधकांना टोले लगावले। आज या वैभववाडी तालुक्याची बैठक किंवा मीटिंग पाहिल्यानंतर मी आता दिलीपजींना सांगत होतो की एवढे लोक अगर जमणार होते तर खरं म्हटलं तर सन्मान्य राणे साहेबांना किंवा चव्हाण साहेबांना किंवा विनोद तावडे साहेबांना तिथे बोलायला पाहिजे। कारण की ही बैठक तशी त्या दर्जाची वाटते आणि एवढी गर्दी पाहिल्यानंतर आणि एवढे प्रवेश पाहिल्यानंतर आमच्या संजय सावंतना सांगायला लागेल त्यांच्या मेडिकल स्टोर मधले बीपीच्या गोळ्या थोडा वाढवा, स्टॉक वाढवा, कारण की आमच्या विरोधकांचं काय खरं नाही। आता कदाचित आमच्या समोरचा कोणतो उमेदवार किंवा मीडियाच्या भाषेमध्ये बकरा आज जाहीर होईल आणि मग खरं म्हटलं तर या युद्धाला सुरुवात होईल। मी ह्या निमित्ताने प्रमोदजी म्हटले ते खरंच आहे की ह्या मतदारसंघातली ही पहिली जाहीर सभा म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही आणि म्हणून ह्या निमित्ताने मी आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री आमच्या भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्मान्य अमित शाह साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य जे.पी. नड्डा साहेब, खासदार सन्मान्य आमचे नेते राणे साहेब, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस सन्मान्य आमचे विनोद तावडे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळेजी आणि सन्मान्य आमचे हक्काचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचं आणि आमच्या सगळ्यात प्रमुख नेत्यांचं या मतदारसंघाच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानेन की ह्या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून त्यांनी मला परत एकदा संधी दिली आणि भारतीय जनता पक्षाचा तळ कोकणातला एकमेव सीट म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षाला न्याय मिळतो। जेव्हा माझी तिकीट जाहीर झाली आणि मी सन्मान्य फडणवीस साहेबांना फोन केला, मी साहेबांचे आभार मानले आणि मी साहेबांना हेही शब्द आपल्या सगळ्यांच्या वतीने दिलाय की साहेब महायुती म्हणून आपल्या तळ कोकणामध्ये आमची भारतीय जनता पक्षाची एकमेव सीट असली तरी 23 नोव्हेंबरला या तळ कोकणामध्ये सर्वात जास्त मताधिक्य आमच्या ह्याच मतदारसंघामध्ये असेल असा शब्द त्यांना दिलेला आहे। म्हणजे बाकी सगळे आपल्या आजूबाजूला महायुतीचे शिवसेनेचे आमदार निवडून येतील, त्याच्यात काय दोन विचार नाही, पण मतांचे टोटल अगर मानलं तर आपला मतदारसंघ हा भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून 1 नंबरचा असेल असा शब्द त्यांना दिला आणि तो जो शब्द दिलाय तो आपल्या सगळ्यांच्या ताकदीमुळे आणि आपल्या जोरामुळे दिलेला आहे। या मतदारसंघामध्ये गेली 10 वर्ष मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आणि गेली 5 वर्ष आपण भारतीय जनता पक्ष म्हणून एक परिवार म्हणून काम करतो आणि खरंच एक परिवार म्हणून काम करतो। या सभागृहामध्ये उपस्थित असलेला प्रत्येक कार्यकर्ता माझा सहकारी, त्याच्याबरोबर माझे एक वैयक्तिक नातं आहे आणि संबंध आहे। मी राजकीय म्हणणार नाही, राजकीय म्हटलं तर कदाचित तुमच्या आणि आमच्यामध्ये माझ्यामध्ये दुरावा निर्माण होईल। प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्याच्या चढ उतारमध्ये मी त्यांच्याबरोबर सहभागी राहिलो आहे आणि त्यांनी तेवढा विश्वास पण माझ्यावर टाकलेला आहे। या 10 वर्षाच्या प्रवासामध्ये असंख्य कार्यकर्ते आले, काही दूरी गेले, पण ते काळांतरामध्ये परत जवळ आले आणि आम्ही परत एकदा परिवार म्हणून एक दुसऱ्याबरोबर काम करत आलेलो आहे। कधीच असं वाटलं नाही की मी एक राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते म्हणून तुमच्या सगळ्यांमध्ये वावरतो। आज पण हे जे वातावरण पाहिलं हे तुम्ही स्वतःहूनच माझ्यासाठी उभं केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपण प्रचाराला सुरुवात करतो।
जे नियोजनाच्या बैठका होत आहे, जी माहिती मी घेतोय, आता काल 2-3 दिवसापासून मी देवगड आणि कणकवलीमध्ये फिरत होतो, पण सातत्याने वैभववाडीमध्ये होणाऱ्या बैठका, नियोजन हे पाहिल्यानंतर मी त्या देवगड आणि कणकवलीमध्ये मी फोटो दाखवत होतो की बाबा बघा, तुम्ही गावनिहाय बैठका घेत असल्या तरी आमचा वैभववाडी तालुका तुमच्यापेक्षा 2 पाऊल पुढे आहे, हे मी कुठे सांगतो. म्हणून मला तुमच्याबद्दल निश्चित पद्धतीने अभिमान आहे. मला एक जवळीक जे माझ्या वैभववाडी तालुक्याच्या प्रत्येक कार्यकर्त्यांबद्दल वाटते ते ह्या इकडचे कार्यकर्ते जीवाला जीव लावणारे आहेत, ताकद देणारे आहेत, आणि त्या पद्धतीचे संबंध आपण गेली 10 वर्ष आपण एक दुसऱ्याबरोबर ठेवले आहेत. आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्मान्य राणे साहेबांना मिळालेल्या मतदिक्यामध्ये आमच्या वैभववाडी तालुक्याच्या सिंहाचा वाटा आहे, हे मी अभिमानाने सगळीकडे सांगतो. काय वाटत 2 तालुक्यांच्या समोर पण सांगतो, मला नियोजनामध्ये ते कुठे कमी पडत नाही. उलट वैभववाडीचा पॅटर्न आता मध्येच आमचे सतीश धोंडजी आलेले जिल्ह्यामध्ये आपल्या इकडे सगळीकडे प्रवास करत होते. मी त्यांना आवर्जून सांगितलं की साहेब, वैभववाडीचा पॅटर्नचा तुम्ही अभ्यास करा आणि तो पॅटर्न आपण महाराष्ट्रामध्ये कसा राबवू शकतो त्या निमित्ताने ते तुम्ही प्रदेश पातळीवर तुम्ही सगळ्यांना सांगा. जसं आमचे आता प्रमोदजी बोलत होता, तर डीपी कोणाचा ठेवलाय ह्याची पण आता पंचायत होणारा विचार करते. म्हणजे कधी कधी डीपीवर आजकाल सगळीकडे राजकीय निर्णय सांगितले जातात. कोणी ग्रुप लेफ्ट केला तर पहिलं कसा पक्ष सोडण्याच्या टायमाला मोबाईल ऑफ करायचे, आता ग्रुप सोडून टाकतात. मग आपल्याला कळतं काहीतरी गडबड आहे. पण तरी एवढी मायन्यूट प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो ती आपल्या वैभववाडी तालुक्यामध्येच आतापर्यंत पाहायला मिळाली आहे. याबद्दल मला निश्चित पद्धतीने समाधान वाटतं. म्हणून अशा पद्धतीच्या लढाई आपण लढत असू तर समोरच्या जो कोण येईल, तसं प्रमोदजी बरोबर बोला, आम्ही काही कमी लेखणाऱ्यापैकी नाहीये. ही युद्ध आहे, लढाई आहे, आणि युद्धामध्ये प्रत्येकाला कुठली लहान मोठा प्रतिस्पर्धी असेल तरी त्याला तेवढंच मान सन्मान देऊन त्याच्याबरोबर लढाई लढायची असते. म्हणून येऊन दे, कोणाला यायचं तर येऊन दे. फक्त आम्हाला भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्हाला निश्चित पद्धतीने एवढं माहिती आहे की आम्हाला ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा हा बालेकिल्ला आहे, हे आम्हाला महाराष्ट्रामध्ये दाखवून द्यायचं आहे. आणि त्या पद्धतीची आमची तयारी सगळ्यांची सुरू आहे. असंख्य लाडक्या बहिणी आमच्या या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मी 2-3 दिवसापासून जसे प्रचारासाठी गावागावात फिरतोय, एक गोष्टी प्रामुख्याने मला दिसत आहे की मोठ्या संख्येने महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावत आहेत. ज्या काही सरकारने, आमच्या महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जी त्यांच्यासाठी आणली आहे, त्यामुळे त्यांनी निश्चित पद्धतीने आपल्या सरकारचे आभार या 20 नोव्हेंबरला त्यांना मानायचे. आज ह्या स्कीमच्या म्हणजे त्या योजनेच्या अंतर्गत 7,500 रुपये आज त्यांच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये आले. बरोबर आहे की नाही? म्हणजे 5 हप्ते पडलेले आहेत. 7,500 म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता पण ऑक्टोबरमध्ये दिलेला आहे. याप्रमाणे 7,500 आपल्या प्रत्येकाच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये आलेला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे 1,12,000 महिलांची संख्या आहे, लोकसंख्या आहे, आणि त्याच्यामध्ये 75,000 महिलांचे लाभार्थी हे फक्त मुख्यमंत्री लाडली बहिणी योजनाचे आहे. म्हणजे ह्या 75,000 आमच्या माता भगिनींनी ठरवलं तर समोरच्याचं डिपॉझिट पण राहील का, हा खरं म्हणजे तर प्रश्न निर्माण. म्हणून आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींना मी विनंती करेन की आपण ज्या महायुती सरकारने आपल्या ह्या अकाउंटमध्ये आपल्याला 7,500 रुपये आपल्याकडे दिलेले आहेत, ज्यांच्यामुळे आपली दिवाळी आता यावेळीची गोड होणार आहे. त्यासाठी येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आपल्याला कोणीही काही न बोलता सकाळी 10 वाजताच्या अगोदरच जाऊन मतदान करून आपले 1,500 रुपये डिसेंबरचे कन्फर्म करून टाकायचे. म्हणजे कोण काय बोलले, मिस्टरांनी पण बोलवलं, जरा तुम्ही थांबा, तुम्ही दुपारी जा, मी सकाळीच जाऊन येते, सांगून मोकळ्या व्हायचं. मला माझ्या एक सांगा, वैभववाडीच्या बाजारपेठेमध्ये पण अशी स्कीम मिळणार नाही. निळं बटन दाबू आणि 1,500 कन्फर्म करा, एवढी सरळ सोपी स्कीम आहे. आणि सतत दर महिन्याला ते 1,500 योजना ती सुरू राहणार आहे. कारण का महायुतीचं सरकार हे परत 23 नोव्हेंबरला येत आहे आणि तुम्हाला ती स्कीम आयुष्यभर सुरू ठेवत आहे. अशा पद्धतीचा निर्धार करून तुम्ही 20 नोव्हेंबरला निघालं पाहिजे. आपल्याकडे आता ह्या 27 दिवस बरोबर 20 नोव्हेंबरसाठी राहिलेले आहेत. आमचे विरोधक आपल्याकडे येतील,
खोट्या बातम्या पसरवतील, सांगतील की नाही ही योजना बंद होणार आहे, त्यांना सांगा बाबा गप्प बस रे बाबा, तू जे सांगतोयस ना, पण तुझा पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे काहीतरी वेगळंच बोलतायत. त्यांना मुद्दामून मी एक व्हिडिओ सगळ्यांकडे आमची सोशल मीडियाची टीम आणि आमची युवा मोर्चाची टीम पसरवणार आहे. या दसऱ्या मेळाव्याला जेव्हा उद्धवजी ठाकरे शिवाजी पार्कवर बोलत होते तेव्हा त्यांनी ठणकावून सांगितलंय, आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, ठाकरे सरकार परत चुकून आलं तर पहिल्या 11 दिवसामध्ये या सगळ्या योजना आम्ही बंद करू, असं स्वतः उद्धवजी ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. काँग्रेसचे अन्य नेते पण सांगत फिरतायत की आम्हाला ही लाडली बहीण योजना बंद करायची आहे. आता आमच्या वैभवडीच्या सगळ्या लाडली बहिणींनी ठरवायचं आहे की तुम्हाला योजना बंद करणाऱ्या भावांना निवडून द्यायचंय की योजनाच्या माध्यमातून तुमची दिवाळी गोड करणाऱ्या भावांना निवडून द्यायचा आहे. हा निर्धार तुम्ही लोकांनी 20 नोव्हेंबरला खरं म्हटलं तर केला पाहिजे. म्हणून एक ताकदीने एक जोमाने हा नितेश राणे उमेदवार नाहीये, भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता या मतदारसंघाचा उमेदवार समजून तुम्ही 20 नोव्हेंबर पर्यंत काम करायला दिवस रात्र एक करून आपण 10 वर्ष उभं केलेलं जे काम मिळवलेला तो गावागावामध्ये विश्वास, आज कुठल्याही कार्यकर्त्याबरोबर माझे वैयक्तिक संबंध आहेत. त्यांना माहिती आहे तालुक्यामध्ये काही झालं तर आमदाराला नितेश राणेला आम्ही थेट फोन करू शकतो, असे संबंध माझ्या बरोबर तुमचे सगळ्यांचे आहेत. तुमच्या प्रत्येकाला अगर मला नावं निश्चित तुम्ही इथे उभं केलं त्यांना प्रत्येकाच्या आत्ता त्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललंय ना हे मी आत्ता तुम्हाला सांगू शकतो. असं नातं तुमच्या सगळ्यांबरोबर माझं, एवढी जवळीक आणि एवढी कौटुंबिक नातं मी तुमच्या बरोबर जोपासलंय. म्हणून मला आत्मविश्वास आहे की मी काय हवेत राहणारा लोकप्रतिनिधी नाहीये, मी काय अति आत्मविश्वास ठेवणारा लोकप्रतिनिधी नाहीये. पण शेवटी मला माझ्या तुमच्याबरोबर असलेल्या संबंधाचा माझा विश्वास आहे. विकास ही तर माझी जबाबदारी होतीच. तुम्ही जेव्हा विकासाच्या माध्यमातून माझ्याकडून काही मागितलं, अपेक्षा व्यक्त केल्या, माझ्याकडे असलेली जी आमदार निधी होती, जी काही निधी जो फंड मी तुमच्या गावासाठी आणू शकलो, हे माझं कर्तव्य आहे. मी काही कोणावर उपकार केलेला नाही. तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाऊन 2014 असेल 19 असेल मला आशीर्वाद दिलात, मला विधिमंडळामध्ये पाठवलं. आज महाराष्ट्र राज्यामध्ये काम करण्याची जी संधी मला भेटते हे माझ्या मतदारांमुळे आहे. हे मानणाऱ्यापैकी मी आहे, हे स्वीकारणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून मी कधीच स्वतःला मोठं समजलेलं नाहीये. मला जी ताकद आज महाराष्ट्रामध्ये जे भेटते, जे ताट मानाने जेव्हा मी विधिमंडळामध्ये जे उभा राहतो ते माझ्या वैभवडी देवगड कणकवली मतदारसंघाच्या मतदारांमुळेच आहे. हा माझी भावना माझ्याकडे आहे. आणि ते जाऊन मी गेली 5 आणि 10 वर्ष प्रत्येक दिवस त्या हे सत्य स्वीकारून मी तुमच्या बरोबरचा प्रवास हा केलेला आहे. म्हणून मी कधीच आविर्भावाने वागलो नाही. कुठेही मी कुठलेही तुम्ही निर्णय घ्यायला सांगितला, कधी कडू निर्णय घ्यायला लागले, कधी तुमच्या कुठल्याही गावाचा कुठलाही निर्णय असेल कधीही मी गावाच्या विरोधात आणि गावाच्या प्रमुख निर्णयाच्या विरोधात कधीच केलेलो नाही. जो गावाचा निर्णय असेल तोच माझा निर्णय स्वीकारून मी आज पुढे गेलेलो. फक्त ह्या निमित्ताने मी विनंती करेन, असे काही गावामध्ये गाव पातळीचे काही वाद आहेत, काही इकडे तिकडचे तंटे आहेत, त्या गोष्टीची जाणीव मला आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कधी काही गोष्टी असतात, पण पक्ष म्हणून आम्ही नेहमी निर्णय घेतो की गावाच्या पातळीच्या निर्णयामध्ये कधीही त्याला विरोध करायचा नाही. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कधीही आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला नाही. म्हणून आपण ही मतदार म्हणून किंवा आपण जेव्हा मतदारांमध्ये जात तेव्हा आवर्जून आग्रह धरा की आपल्या ज्या ग्रामपंचायतीचे वाद आपण गावापर्यंत ठेवू. ही निवडणूक लोकसभे आणि विधानसभेची आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे आपण मतदान करतो ते राज्यामध्ये तुम्हाला लोकप्रतिनिधी कोणाला पाठवायचं आहे, राज्यामध्ये सरकार कोणाचं बसवायचं आहे. ज्या सरकारने ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू केली आहे, वयश्री योजना सुरू केलेली आहे, ज्या सरकारच्या माध्यमातून जसे केंद्राचे तुम्हाला पीएम किसानचे 6,000 मिळतात, उर्वरित 6,000 ज्या राज्य सरकार तुम्हाला देतात ते देते, त्या राज्य सरकारला निवडण्यासाठी ही निवडणूक आहे. म्हणून आपसातले गावागावातले सगळी जे काही भांडणं आहेत, तंटे आहेत, वाद आहेत, माझ्यासाठी 20 तारखेपर्यंत जरा बाजूला ठेवा. ही निवडणूक ते हिशोब चुकता करण्याची नाही आहेत बांधव. एवढं फक्त माझ्यासाठी गावामध्ये जाऊन सांगा. नाहीतर काय होतं, गावामध्ये कुठलेही वाद असेल
काम तुझा हिशोब चुकता करतो आणि बटन विधानसभेचे दाबतात। आता आम्ही त्या गावाच्या वादामध्ये कुठेच नसतो, आम्हाला कधी कधी माहीत पण नसतं, पण तरी पण राग आमच्या विधानसभेवर निघतो। म्हणून ही फक्त विनंती घेऊन गाव पातळीवर तुम्ही सगळेजण जा। 20 तारखेपर्यंत जरा मला सांभाळून घ्या। 23 नोव्हेंबर जसं झालं, निकाल आपल्या बाजूने लागला तर परत 24 तारखेपासून आपल्या ड्युटीमध्ये परत हजर झालो आणि दिवस रात्र परत एकदा आपली मेहनत आणि आपली सेवा करण्यासाठी काय फक्त आदरणीय देवेंद्रजींना, बावनकुळे साहेबांना मी शब्द देऊन आलेलो आहे। आपल्याला हा भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ राव राणेंची माफी मागतो, पण शेवटी आम्हाला एकच मिळालेला आहे। शेवटी ह्या सगळ्या भागातला तळ कोकणातला आमचा मतदारसंघ एक लाडका मतदारसंघ आहे भारतीय जनता पक्षाचा, म्हणून आम्हाला इथे जास्त लीड आमच्या ह्या मतदारसंघाची मिळवायची आहे। खासदार आमच्या विचाराचा आलेला आहे। आता हा मतदारसंघ एकत्र येऊन हा मतदारसंघ हा कायमस्वरूपी भारतीय जनता पक्षाचाच बालेकिल्ला असेल असं ठरवून आम्हाला सगळ्या जणांना पुढे काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 20 नोव्हेंबर पर्यंत सगळ्यांनी एकत्र येऊन एक ताकदीने तुम्ही प्रत्येकाने लक्षात द्या, जेव्हा तुमच्या सगळ्यांच्या निवडणुका होत्या तेव्हा नितेश राणे तुमच्या बरोबर उभा राहिलेला, काही मागे पुढे बघितलं नाही। कोण नगरसेवक लढवलं, कोणी सरपंच म्हणून लढवलं, कोणी जिल्हा परिषद पंचायत समिती लढवलं, जी पण निवडणूक लढवली तेव्हा नितेश राणे तुमच्या बरोबर उभा होता, कधीही मागे पुढे बघितला नाही। सगळं 100% तुमच्या विजयामध्ये मी कसा हातभार लावेन यासाठी दिवस रात्र मेहनत केली। आता विधानसभेची निवडणूक आहे, आपण कुटुंबीय म्हणून कसं एक दुसऱ्याबरोबर वावरलो, आता तुम्ही माझ्यासाठी 20 तारखेपर्यंत जसं प्रमोदजींनी बोलले, जसे नासिरभाई बोलले, जसे आमचे दिलीपराव आणि आमचे अरविंदराव आणि सगळेजण ज्यांनी जे काही नियोजन केलेलं आहे तसं गावागावामध्ये जे काही तुमच्या आपसातले हेवे दावे काही जे काही हिशोब असतील 20 तारखेनंतरच्या नंतरसाठी ठेवा। ही निवडणूक परत एकदा भारतीय जनता पक्ष महायुती आणि राज्यात सत्ता आपली आणण्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे। आपल्या महायुतीचं सरकार परत आलं तेव्हा जाऊन तुम्ही हट्टाने आपल्या मंत्रालयात जाऊन उभं राहू शकता, तेव्हा जाऊन हक्काच्या पालकमंत्र्याकडे जाऊन मागणी करू शकता। विचार करा, गेली 2-2.5 वर्ष तसे 10 वर्षामध्ये आपला हा मतदारसंघ 10 वर्षामध्ये 8 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेला आहे, फक्त 2च वर्ष आपण सत्ताधारी पक्ष म्हणून राहिलो। पण ह्या 2-2.5 वर्षामध्ये सन्मान्य पालकमंत्री रवी चव्हाण साहेबांनी ह्या मतदारसंघासाठी जेवढी निधी दिली, जेवढी वैभववाढीसाठी निधी दिली ते 8 वर्षामध्ये कधीच आपल्याला मिळाली नाही, म्हणून आपल्याला ह्या बॅकलॉग आपण भरू शकतो। म्हणून ह्या पुढे आपल्याला 23 तारखेनंतर आपलं सरकार बसणार आहे, तेव्हा तुम्ही चिंता करू नका। कितीही उद्धव ठाकरेंनी आणि महाविकास आघाडीने उड्या मारल्या, निकाल सेट झालेला आहे, फक्त आपला आमदार तिथे पाठवायचा आहे आणि सत्ताधारी म्हणून आपल्याला पुढची 5 वर्ष या तालुक्याचा विकास करायचा आहे, एवढंच निर्धार तुम्ही करा। शेवटी ज्या योजना सुरू आहेत त्या योजना सुरू ठेवायच्या असतील तर तो पक्ष तिथे सत्तेमध्ये येणं फार गरजेचं आहे। आता बघा 3 महिन्या अगोदर तुमच्या पीएम किसान मिशनचे जे काही केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या आज ही सुरू कशाला आहेत, कारण का मोदी साहेबांना आपण परत एकदा निवडून दिलं म्हणून त्या सगळ्या योजना आता सुरू आहेत। आता तसंच आपल्याला मुख्यमंत्री लाडली बहीण योजना असो किंवा आमच्या वयश्री योजना असो किंवा अन्य कुठलीही योजना आपल्याला सुरू ठेवायची असेल जी राज्य सरकारची आहे, त्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला जास्त मतदान, आपल्याला मतदानाचा टक्का वाढवायचा एक लक्षात घ्या। ग्रामपंचायतीमध्ये जसा आपण मुंबईचे मतदार आणतो, आम्हाला लोकसभेचं माहिती आहे आपण कमी जास्त केलं, पण मला ग्रामपंचायतीची तुम्हाला कपाटात ठेवलेली यादी बाहेर काढायची, ती महत्वाची यादी आहे। मला माहिती आहे ग्रामपंचायतीला झाडून सगळे बाहेर आणता तुम्ही, बाकी लोकसभेमध्ये थोडा आकडता हात घेतात, म्हणून मला तुमची ग्रामपंचायतीची यादी बाहेर काढा, थोडी धूळ साफ करा आणि आता विधानसभेला एक पण मुंबईला मतदार ठेवायचे नाही, सगळी यंत्रणा आणायची आणि आपला मतदानाचा टक्का वाढवायचा असा निर्धार भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ते करावं अशी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो। जास्त बोलत नाही, मला माहितीये फार गरमी आहे आणि आमचा हॉल ह्यावेळी कमी पडलाय। पुढच्या वेळी निश्चित पद्धतीने जेव्हा आमचे सगळे प्रमुख नेते असतील तेव्हा खुल्या मैदानात
ही मीटिंग घेऊ आणि एकदाच आपल्या भारतीय जनता पक्षाची ताकद इथे दाखवून देऊ. म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने आलात, आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आपलं चिन्ह हे कमळ आहे, आपल्याला सांगायची गरज, पण परत लोकांपर्यंत आपले चिन्ह घेऊन जा. ज्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या सगळ्या कार्यकर्त्यांचं माझ्या वतीने आणि आमच्या तालुका अध्यक्षांच्या वतीने मी आपल्या पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.